दीपंकर मध्ये वंदिली मो जंबूदीप मनुष्यक मध्ये देव दैनूप दानिकर मध्ये मुई कन्नाकु बंदई महापुर फुटला दोन मंगळांग नाही पंडितांक मध्ये दिली चलाटी करी मध्ये पर्वतांक मध्ये दिली मेरुगिरी केंद्र मध्ये बंदायचे पुरुषोत्तम पुरी पुष्पांकर मध्ये बंदाई पारिजात व्रत मध्ये बंदिली मु एकादशी व्रत वारंकर मध्ये बंदिली गुरुवार वसंत ऋतू बंदे ऋतुंक मध्ये मध्ये बंदिली हे काशी क्षेत्रस्थान मंत्रिक मध्ये रे बंदिली सदेव राजांकर श्रेष्ठ देव बंदिली मुंगसव दानिकर मध्ये बंदिली गांगोळी चंद्रिकर मध्ये मुनी बंदिली नागाळी छत्रंकर मध्ये बंदिली पाटापछत्र सरंकर मध्ये बंदिली ब्रह्मशरण कविंकर मध्ये व्यास देवंकुवलई मास मध्ये बंदिलई कार्तिक जे मुई सागरंक मध्ये जे बंदिली क्षीर सिंधू नक्षत्रंक मध्ये मुई बंदिलई इंदू धेनुंकर मध्ये मुझे बंदिली सुरभि नदींकर मध्ये मुई बंदिली जमवी आकाशर मध्ये मु बंदिली मेघमाळा नभकत्र मध्ये वंदे रविंक दुलाळाम छाया माया सहित रे आदित्य वंदई कमलाकांत चरणे चरण पचई भाईंक मध्ये मु बंदिली जे लक्ष्मण वीरंक मध्ये रे जे बंदिली हनुमान भातुकी रे वंदे पाद्य वीरवर प्रतीक्षा मध्ये वंदे गंगांक कुमारम सत्यवादी पणे मुई वंदे दुधिष्ठिर जतिंक मध्ये रे वंदे देव जज्ञासुरम मुख्य मध्ये वंदिलई अघोर चंदन भार सजने वसुदेव वंदिलई वंदन खर्पंकर मध्ये मुझे बंदिली अनंत पक्षी मध्ये बंदई मो विनतार सुतम वन जंतु मध्ये मुझे केसरी बंदई चतुर्दश पुरे स्वर्गे बंदिलई मुई वेद मध्ये मुई व्यासदेव तु बंदिली मंत्र मध्ये राजता रूपकु सारी गली मणि मानकर मध्ये बंदिली मुकुटा जननीर मध्ये मु बंदिली वसुमाता जक्ष रक्ष नागसुर सुर जक्ष रक्ष नाग नर सुर जकिन्यर चर चर तल चर पुरी भूत मोमजर सापुरी चले मोर चरण दिना बिहारी प्रभु नमो बाबा तो पापू डाउनलोड चरणे प्रति मनोरम कृपा विवेक मते अवदान कर नासिनी मोर कंठात करी शुभमयना नासिनी माग जगत जननी धीरे जननी माग हर गरणी तुम्हे अष्टचंडी माग बड़ा बुला देव माता माग सर्व तारे थाओ तू अंबिका तू पार्वती तू शाकंभरी तू
कमला विमला तुई से गौरी तुई लक्ष्मी सरस्वती तुई से कालिका केते आउ पटांतर हसी के बालिका तू कंकारी तू बेताली सारोला जे तुई मूर्ख कंठे बसी चतुर वेद लड़ पड़ू। धनेश्वर कथा केते दुख सहिला जे बंदी शाळे रही ताहाकु के मनसे रख्या कलु महामाई कुलना बोलाई तार अटई युवती मानव देहरे जेते सहिला विपत्ति ताहा परि दुखी आउ नाही के जगते ताहाकु जे मनसे रख्या कलु मागो माते से कथा कहिबु କହିବାକୁ ମୋ ଶରଧା ହେଉଛି ମୋର କଣ୍ଠେ ଦୟା କର ସିନ୍ଦୁରାଜ ବହି ଛପନ ଜନ୍ଦାରେ ମୁଇଁ କହିବି ଯେ ଗୀତ ଠିକ ଠିକ କରି